नमस्ते, मी शुभांगी कीर. मी आज तुम्हाला माझं नवीन चॅनल खोललं आहे. त्याच्याबद्दल मला तुम्हाला सांगायचं आहे. मी म्हणजे स्टोरी, हुकाने, म्हणी असे म्हणजे तुम्हाला नवीन नवीन गोष्टी सांगणार आहे. आणि त्याचे सांगत आले आहे. जे दोन गोष्टी झाल्या आहेत. आता याच्यापुढे मी तुम्हाला असे म्हणजे भरपूरच सांगणार आहे. त्यासाठी मी माझं नवीन चॅनल खोललेलं ते मी तुम्हाला दाखवते. आता जे तुम्ही बघितलात ना ते माझं चॅनल आहे. आणि त्याची अजून तुम्हाला माहिती पाहिजे असेल ना तर त्याच्या खाली आहे ना बॉक्समध्ये ती माहिती दिलेली आहे, ते तुम्ही बघा. अजून तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. उद्या 25 डिसेंबर लागणार आहे. तेव्हा तुम्हाला आहे ना खूप म्हणजे तुम्हाला सर्वांना क्रिसमसच्या हार्दिक शुभेच्छा. मेरी मेरी क्रिसमस. अजून एक गोष्ट, तुम्हाला माझ्याकडून काय रेसिपी नवीन म्हणजे बनवायला पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या कमेंटमध्ये लिहून पाठवू शकता. आणि माझं नवीन चॅनल शुभांगी कीर वर्ल्ड हे बघायला विसरू नका. अगदी आठवणीने आणि जरुरीने बघा. सर्व छान छान गोष्टी सांगितल्या आहे. आणि अजून पण तुम्हाला मी छान छान गोष्टी सांगणार आहे. तुम्ही बघायला विसरू नका. थँक्यू.